संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय म्हणजे घाटी इथल्या कान नाक घसा विभागानं अत्यंत कठीण शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली आहे। शहरातल्या गणेश कॉलनीमध्ये राहणाऱ्या एका 16 वर्षाच्या मुलीच्या श्वसन नलिकेमध्ये चुकून सेफ्टी पिन अडकलेली। स्कार्फ नीट करताना तोंडात धरलेली ही सेफ्टी पिन अचानक घशात गेली। तिला तीव्र खोकला आणि छातीत वेदना सुरू झाल्या। तिला तातडीनं रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं। एक्सरे तपासणीमध्ये तिच्या डाव्या बाजूच्या मुख्य श्वसन नलिकेमध्ये ही सेफ्टी पिन अडकल्याचं स्पष्ट झालं। परिस्थिती गंभीर असल्यानं त्वरित शस्त्रक्रियेचा निर्णय वरिष्ठ डॉक्टरांनी घेतला। त्यानंतर विभाग प्रमुख डॉक्टर सुनील देशमुख यांनी ब्रॉन्कोस्कोपीद्वारे अत्यंत कौशल्यानं ही पिन बाहेर काढली। रुग्णालयाचे डीन डॉक्टर सुक्रे यांच्या मार्गदर्शनाखाली शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली। आता या मुलीची प्रकृती स्थिर आहे आणि श्वसनाचा त्रास तिचा पूर्णपणे कमी झालेला आहे।